चल पुढं. बाहेर करण्यास 100 रुपये करोडपती आलं. एकटा 10 रुपये विचार हे वाघ आहे 100 काहीतरी चावडी गेला ना वाघाकडे आला असेल तेवढा. आपण त्या पैसे आम्ही गाव बसलो होतो. आता सर्वांचं एक ग्रुप फोटो पेपरला जायचं आहे. त्या कारणाने सगळे स्पर्धक या इकडे पालक खाली थांबा या. हां अवनी शेती थांब अवनी शेती थांब. आता प्रत्येकाने काम करा. तो मजा बघ पडला वाटत म्हणजे आता बेकार त्यामुळे वाटलं. चला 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 पुढे चला. चक्कर येता बसत कोण किती बाय चला पुढे चला.
काय करत असता? कुठला बघून मार. बघून मार. आता तुझं बघून हा आता उठला. काय आहे ते भेटा? हे दे चला. पचास. थोड़ा भी बचत नहीं नाही रे जायचं तेवढा पुढे वेळ ₹200 जायचं नसता.
क्या हुआ क्या हुआ पार्क होत आहे बघ हे बघ. आणि मोठ्यान मारणं एवढे मोठे जा मावत नाही आता जवळ ठेव नाही
धन्यवाद.